11वीच्या प्रवेशासाठी यंदा 5 फेऱ्या होणार आहेत। पहिल्या 3 फेऱ्यांनंतर मुलींसाठी विशेष फेरी असेल। 15 जुलैपासून 11वीचे वर्ग सुरू होणार आहेत। शालेय शिक्षण विभागाने हा मोठा निर्णय घेतलाय। प्रवेश प्रक्रियेमध्ये पारदर्शकता आणि सुसूत्रता आणण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय। राज्यातील इयत्ता 11वीच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये पारदर्शकता आणि सुसूत्रता आणण्यासाठी शालेय शिक्षण विभागाने नव्यानं सूचना आणि प्रवेशाचं वेळापत्रक जाहीर केले। त्यानुसार शैक्षणिक वर्ष 2026-27 पासून राज्यामधील 11वीची ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया 5 फेऱ्यांमध्ये पूर्ण करावी लागणार आहे। नियमित 3 फेऱ्या संपल्यानंतर मुलींसाठी विशेष फेरी घेतली जाईल। तसंच 15 जुलै किंवा त्यापूर्वी शैक्षणिक वर्ग सुरू करण्यात येणार आहेत। गेल्या वर्षी या राज्यामधील 11वीची प्रवेश प्रक्रिया ही केंद्रीभूत ऑनलाईन पद्धतीने राबवली होती। त्यानंतर शैक्षणिक वर्ष 2026 आणि 27च्या प्रवेश प्रक्रियेमध्ये अधिक सुसूत्रता आणण्यासाठीच्या तरतुदी निश्चित केलेल्या आहेत।